जनतेच्या हृदयात चालतोय राज। हो अहमदनगर जिल्ह्याचा हा बुलंद आवाज, अफसर शेखांचा जनतेच्या हृदयात चालतोय राज। गरिबांचा हात धरून चाललाय वाघ, जनसेवेच्या वाटेवर वाढलाय धडाका जाग। मानवतेची सेवा हीच ज्यांची कमाई हाय, अहमदनगर जिल्ह्याचा हा बुलंद आवाज, अफसर शेखांचा जनतेच्या हृदयात चालतोय राज। अहमदनगर जिल्ह्याचा हा बुलंद आवाज, अफसर शेखांचा जनतेच्या हृदयात चालतोय राज। समाजासाठी रात्रंदिवस झटणारा हा नेता, जनतेच्या विश्वासाचा बनलाय खरा चेहरा। संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मानव विकास परिषद भारत, जनतेच्या प्रेमावर उभं राहिलेलं अफसर शेखांचं साम्राज्य हाय। आपला युवा नेता अफसर शेख हाय, पाटेवाडी गावचा अभिमान हाय, कर्जत तालुक्याची शान हाय, अहमदनगर जिल्ह्याचा मान हाय। कार्यकर्ता कडक अफसर शेख, राहणीमान कडक, अफसर शेख, कामात हाय धडक, अफसर शेख, जनतेचा खरा सेवक, अफसर शेख, अहमदनगरची शान। अफसर शेख, अफसर शेख, अफसर शेख, पाटवाडी गावचा हा धडाकेबाज छावा, जनतेच्या मनात रोज वाढतोय गाजावाजा। सेवा समर्पण विकासाचा ध्यास, जनतेच्या प्रेमात मिळालाय खास विश्वास। गोरगरिबांच्या हक्कासाठी जो नेहमी ताठ उभा राहतो, दिलेला शब्द कायम निष्ठेने पाळतो। शब्दाचा पक्का मनान मोठा, म्हणूनच आज नाव गाजत गावोगाव मोठा। कार्यकर्ता कडक, अफसर शेख, राहणीमान कडक, अफसर शेख, जिल्ह्याची शान, अफसर शेख, जनतेचा मान, अफसर शेख, धावून जातो जो संकटाच्या दारी, मदतीची ज्याची असते तयारी, अन्यायाविरुद्ध उभा राहतो भारी, जनतेच्या विश्वासाचा खरा अधिकारी। मानव विकासाचा घेतलाय ध्यास, गरिबांच्या चेहऱ्यावर आणतोय हास, मातीचा हा खरा सुपुत्र हाय, समाज हितासाठी कायम पुढे राहाय। तरुणाचा आयकॉन, अफसर शेख, खमाची स्टाईल भारी, अफसर शेख, पाटीवाडी गावचा रुबाब, अफसर शेख, कर्जत तालुक्याचा दरारा, अफसर शेख, अहमदनगर जिल्ह्याची शान, अफसर शेख, मानव विकास परिषद भारतचा अभिमान, अफसर शेख, जनतेच्या हृदयात कायम राहणारा नेता, अफसर शेख, अफसर शेख।